खेकडा फ्राय कसे करायचे ते बघूया। त्यासाठी हे खेकडे घेतले आहेत, साफ करून स्वच्छ धुवून घेतले आणि असे एका खेकड्याचे 2 भाग करून घेतले। त्यासाठी लागणार आहे मसाले। हा आपला घरगुती मसाला मालवणी मसाला आहे। हा थोडासा गरम मसाला, हा चिमूटभर हिंग, चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद, त्याचबरोबर हा आगळ। आता हे खेकडे मॅरिनेट करण्यासाठी आपण हे सगळे मसाले एकत्र करून मिक्स करून घेऊ आधी। त्यात हा आगळ ओतून सगळं एकत्र करून घेऊ। आता हे आपण खेकड्यांना व्यवस्थित लावू। अशा प्रकारे हे मॅरिनेट करून 10 मिनिटासाठी ठेवून देऊया। खेकडे मॅरिनेट करून आता 10 मिनिटे झाली आहेत। आता आपण ते फ्राय करून घेऊ। खेकडे फ्राय करण्यासाठी आपण आता हे तेल गरम करून घेऊ। आता हे तेल तापलं आहे, त्यात आपण खेकडे फ्राय करून घेऊया। आता हे खेकडे बारीक गॅसवर 10 मिनिटे फ्राय करून झाले आहेत। आता आपण पुन्हा हे परतून घेऊ आणि बारीक गॅसवर 5 मिनिटे पुन्हा फ्राय करून घेऊ। आता हे खेकडे आपले फ्राय करून झाले आहेत। आपण आता डिश मध्ये काढून घेऊ।